Never thought it would be so hard. I grew up without a scar, just living my life with no big worries. And I've always known what I want, just didn't know what came along. Finding myself much less happy. Back in the days I used to dream about one day a life so amazing, not everyone judging me. गुड मॉर्निंग आणि वेलकम बॅक. तर आज खूप दिवसांनी स्पेशल गेस्ट घरी येणार आहेत आणि आपल्या भारतीय परंपरेनुसार पाहुणचार तर चांगला झालाच पाहिजे. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा एक खास पाहुणचारावर असणार आहे. त्यामुळे आज तुम्हाला खूप साऱ्या फ्लेवरफुल आणि इंटरेस्टिंग रेसिपी पाहायला तर मिळणार आहेतच. बट मी युजली जेव्हा माझ्या घरी गेस्ट येतात तेव्हा मी कशी आणि काय काय तयारी करते हे तुम्हाला या व्हिडिओ थ्रू आज पाहायला मिळणार आहे. आणि मला गॅरंटी आहे माझ्या इतर व्हिडिओजप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओही तितकाच जास्त आवडणार आहे. बट व्हिडिओला सुरू करण्याआधी सगळ्यात पहिले ते म्हणजे घराला वेलकमिंग ॲटमॉस्फिअर देणं जरा जास्त इसेन्शियल आहे. कारण क्लिनिंग आणि टायडिंग अप ही आपल्या घराला इन्व्हायटिंग बनवण्याची फर्स्ट स्टेप आहे. तर आज मला काय काय बनवायचं आहे डिनरसाठी हे मी ऑलरेडी डिसाईड केलं आहे आणि त्याची लिस्टसुद्धा बनवलेली आहे. तर सगळ्यात आधी मी सुरुवात करणार आहे छोले बनवण्यापासून. सिन्स आजचे सर्व मेनू हे व्हेजिटेरियन असणार आहेत आणि छोलेच्या प्रिपरेशनसाठी जरा आजच्या इतर रेसिपीजपेक्षा थोडा जास्त वेळ लागणार आहे. त्यामुळे सगळ्यात आधी छोले बनवून घेते. तर जेव्हा केव्हा मी फक्त तिघांसाठी छोले बनवते तेव्हा एकदम शॉर्टकट पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. कधी फक्त उभा चिरलेला कांदा टोमॅटो घालते तर कधी नारळाचं वाटण घालून. बट आज जेव्हा की गेस्ट येणार आहेत त्यामुळे मी जरा जास्त प्रिसिजन आणि रेस्टॉरंट टेक्निक्स यूज करून छोले बनवायचा प्रयत्न करणार आहे. तर मी एकीकडे ऑलरेडी काबुली चणे कुकरला लावलेत आणि अमृतसरी फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये चहाचं पाणी आणि थोडे खडे मसाले घातले. तर दुसऱ्या साईडला उभा चिरलेला कांदा, आलं, लसूण आणि वेलची हे तेलावर व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि ते थंड झाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालून हे मिक्सरला वाटून घेणार आहे. फॉर ऑल इंडियन्स छोले ही फक्त एक डिश नसून हे आपल्या सगळ्यांसाठी एक कल्चरल आयकॉन आहे. कारण की छोले पेअर सो वेल विथ व्हरायटी ऑफ साईड डिशेस जसं की राईस, नान, भटुरे, इवन पुरी, इवन सॅलड्स, मेकिंग इट वर्सॅटाइल मेन कोर्स. आणि मी आज छोले ॲज अ मेन कोर्स चूज करायचं हे एकसुद्धा कारण आहे. फर्स्ट ऑफ ऑल सिम्पली अफोर्डेबल आहे, इझिली अवेलेबल आहे कॅनडामध्ये. प्लस याची जी टँगी, स्पायसी आणि कम्फर्टिंग टेस्ट आहे ही खूप जणांना अपील करते. प्लस थोडं इंडियामध्ये आल्यासारखं आपल्या मातीशी जुळल्यासारखं फील होतं. तर हेच एक कारण आहे. तर इथे मी सगळ्यात आधी तेलामध्ये आल्याचे जुलियन्स कट केले होते ते परतून घेतले. जे वाटण बनवलं होतं कांदा, अद्रक, लसूणचं ते परतून घेतलं. टमॅटोची प्युरी ॲड केलेली आहे. सगळं तेल सुटेपर्यंत परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी जे आपले किचनमधले बेसिक मसाले आहेत ते ॲड करून पुन्हा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत त्याला परतवलं आहे आणि मग त्याच्यात काबुली चणे घातले. जोपर्यंत चणे व्यवस्थित शिजत आहेत अजून तोपर्यंत मी इथे मिंट चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे. आता छोले ऑलमोस्ट डन आहेत. तर मी सगळ्यात वरतून आता छोले मसाला एव्हरेस्टचा स्प्रिंकल करते आणि थोडी कसुरी मेथी घालते फॉर एक्स्ट्रा फ्लेवर आणि फ्रेग्रन्स. आणि आता मी सगळं आवरून घेते. नेक्स्ट मी बनवणार आहे डिलिशियस हराभरा कबाब आणि हे एक ॲपिटायझर म्हणून परफेक्ट व्हेजिटेरियन डिलाईट आहे. आणि लेट मी टेल यू त्या दिवशी हीच डिश स्टार ऑफ द शो होती. आता मला एडिटिंग करताना आठवलं म्हणून मी सांगते. सर्वांना त्या दिवशी हरभरा कबाब खूप जास्त आवडले होते आणि हे बनवण्यासाठी मी घेतलं होतं फ्रेश हिरव्या मिरच्या, मटारचे दाणे, ब्रोकली ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असेल तर घाला. मी हायली सजेस्ट करेल, खूप छान चव येते. त्यासोबतच मी ॲड केलं होतं पालक, कोथिंबीर, सम फ्लेवर ऑफ गरम मसाला, आमचूर पावडर, मीठ आणि लास्ट बट नॉट द लिस्ट ते म्हणजे उकडलेला बटाटा.
हे कबाब ना फक्त हेल्दी आहेत बट खूप इझी आहेत बनवण्यासाठी आणि ऑफकोर्स फ्लेवर्सनी भरलेले आहेत. नेक्स्ट मेनू आहे ते म्हणजे फ्रॅग्रंट पुलाव. हा एक आयडियल मॅच आहे जे मी कबाब बनवलेले आहेत आणि मसालेदार छोलेसोबत. तर इथे मी यूज केलं एक परफेक्ट ब्लेंड ऑफ ॲरोमॅटिक स्पाइस जसं की जिरं, वेलची आणि इतर खडे मसाले टू इन्फ्यूज दिस डिश विथ अमेझिंग फ्लेवर्स. आणि नंतर कलरफुल भाज्या आणि शिजवलेला लॉंग ग्रेन बासमती राईस ॲड केले फॉर दॅट परफेक्ट टेक्स्चर. अँड नाव वी कांट फॉरगेट अबाउट द सेकंड स्टार ऑफ द शो, तो म्हणजे कॉलीफ्लॉवर तंदुरी. ज्यांना कॉलीफ्लॉवर आवडत नाही त्यांना ही डिश एका होल न्यू लेवलवर घेऊन जाईल. आणि खरंच यात घातलेलं जे दही, टँगी मॅरिनेशन, आलं लसूणची चव आणि जे काही मी तंदुरी मसाले ॲड केलेले आहेत हे सिम्पली इररेजिस्टेबल आहेत. नक्की ट्राय करून बघा. आणि ही सुद्धा हिट होती त्या दिवशीची डिश म्हणून. जसं की आता संध्याकाळ होते, माझं अर्ध जेवण रेडी आहे. अँड नाव इट्स टाईम टू सेट द मूड फॉर माय स्पेशल गेस्ट विथ द वॉर्म ग्लो ऑफ कॅन्डल लाईट. त्यामुळे मी जेवणातून आता एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे आणि आता लिव्हिंग रूममधली कॅन्डल लावते जेणेकरून एक कोझी इन्व्हायटिंग ॲटमॉस्फिअर क्रिएट होईल. आणि त्याचसोबत माझे गेस्ट यायच्या आधी आय हॅव डबल चेक्ड एव्हरी डिटेल्स इन्क्लुडिंग द वॉशरूम. आणि आता सगळं रेडी झाल्यानंतर मी सुद्धा रेडी होते. Just children acting like a doll, crazy, naive, bold and carefree. We were kids having kids, crazy, naive. सो आता मी रेडी झाल्यावर जे मी मॅरिनेट करण्यासाठी कॉलीफ्लॉवर ठेवलं होतं ते पहिले अवनला लावून घेते वेअर इट विल बी रोस्टेड टू द परफेक्शन. Try to make things right. I don't know why I did what I did. Somehow. आणि जोपर्यंत तंदुरी बनते तोपर्यंत मी चिप्ससोबत खाण्यासाठी रिफ्रेशिंग कॉर्न सॅलड आणि क्रीमी ग्वाकामोली सुद्धा बनवते. आणि स्नॅक रेडी झाल्यानंतर इट्स टाइम टू सेट द टेबल फॉर अ डिलाइटफुल फेस्ट. सो फायनली आता गेस्ट आलेले आहेत आणि मी त्यांच्यासाठी गरमागरम फ्लफी भटुरे बनवते. बट मी इथे क्लेवर हॅक यूज करणार आहे. मी इथे टॉर्टियाज फ्राय करते टू अचीव दॅट सेम डिलाइटफुल रिझल्ट. आणि जोपर्यंत सगळेजण वेट करत आहेत फॉर दिस भटुराज, ते फक्त जस्ट बसलेले नाही आहेत, ते मस्तपैकी एन्जॉय करत आहेत, कार्ड्स प्ले करत आहेत. सो येस, दिस इज वॉट गॅदरिंग अराउंड द टेबल इज ऑल अबाउट. गुड फूड, ग्रेट फ्रेंड्स अँड अविस्मरणीय क्षण. आय होप तुम्हाला हा गेस्ट प्रिपरेशन एपिसोड आवडला असणार आहे. स्टे ट्यून्ड फॉर मोर फन आणि थँक्यू फॉर बिंग पार्ट ऑफ अ वंडरफुल इव्हनिंग. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल देन टाटा, बाय बाय आणि टेक केअर.